Okay, welcome back again. Okay, for our class. Tanvi Kale, Lavanya Karvari. Okay. Om Metha. Welcome everyone. Okay, friends, actually, today you are not having class, right? But we missed class on Thursday, right? So for that, we are conducting this class today. Okay. And what are we going to do today? So we are going to revise your first history lesson. Okay. So basically, what I am doing, I am analyzing your previous year's questions papers. Okay. The work is in progress. Okay. तर एकदा ते अनालिसिस झालं की कोणत्या चॅप्टरवर किती क्वेश्चन्स पडतात किंवा तुमचा पॅटर्न काय आहे एक्झामचा वगैरे वगैरे. ओके. सो वी विल मूव with that analytics. Okay, so before that, what would we do? We will just study the chapter once again. Okay, थोडस फास्ट मध्ये आपण एकदा रिवाइज करणार चॅप्टर and after that आपण एक्सरसाइज बघणार and we will see if whether if we are able to answer the questions or not. Okay guys, so are you ready everyone? Okay, Tanvi, Kale, okay, Om Metha, Lavanya. Okay. Okay, so I'm gonna present the screen. Okay, before starting, just tell me that is your practice going or revision already going on? Hello? तुमची रिव्हिजन चालली का ऑलरेडी आधीच? कारण आपण सिलेबस फार पूर्वीच कंप्लीट केलेला आहे. ओके. आणि तुमच्या एक्झाम पण जवळपास एप्रिल मे मध्ये आहेत. ओके. म्हणजे आपल्याकडे खूप वेळ आहे अजून, जवळपास 4 months. ओके, 3 to 4 months. And 3 to 4 months are more than sufficient. ओके, आपल्याला जेवढी गरज आहे त्यापेक्षा आपल्याला खूप वेळ आहे. त्यामुळं तुम्हाला 100 out of 100 मार्क्स पडले पाहिजे यामध्ये. ओके. येस, 29th April board exam starts, right? At the end of the April, end week of the April. So I know all of you are already very clever guys. Okay, your academic record is also very good. So our aim is to get the maximum marks, okay, in the exam, because too much time for the exam. We can make multiple revisions. Okay, we can write down the questions, exercises. Okay, and basically तुम्हाला जे काही एक्झाम मध्ये विचारलं जातं तर ते बरेचसे क्वेश्चन्स हे जवळपास एक्सरसाइज जे काही तुमच्या चॅप्टरच्या खाली दिलेलं आहे. ओके, तर त्यामधूनच विचारलं जातं. तर सुरुवातीला तुमचा अप्रोच असा असला पाहिजे की जे क्वेश्चन्स एक्सरसाइज मध्ये दिलेले आहेत, ओके, वेदर इट इज फिल इन द ब्लँक्स, ओके, और वेदर इट इज पेयर्स और फाइंड द रॉन्ग पेयर, ओके, और गिव द रीजन्स, explain in brief, explain in details. Okay, so all types of questions. Okay, even concept charts. Okay, that concept charts also very important. Okay, so based upon that, different questions are asked in the exam. Okay, so maximum weightage is to the exercises. Okay, आणि तुमच्या चॅप्टर मध्ये आपण जेव्हा बघतो की बऱ्याचदा बॉक्स मध्ये दिलं असतं, आपण स्टडी करताना बघितलं की डू यू नो, ओके, तुम्हाला माहित आहे का, या टाईपचा जो काही बॉक्स असतो. ओके, तर ते जे काही बॉक्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, तर त्या बॉक्स मधली पण इन्फॉर्मेशन खूप वेळा पेपरला विचारली जाते, एक्झाम मध्ये विचारली जाते. ओके, सो युअर अप्रोच शुड बी थरफ. ओके, तर आपण आज काय करूयात, आपण तुमचा फर्स्ट लेसन एक जस्ट काही फास्ट मध्ये थोडासा रिवाइज करूया आणि त्यानंतर आपण तुमच्या एक्सरसाइज कडे वळणार आहोत. ओके. ओके,
So the textbook is coming up right now here. Okay, so this is your first lesson, historiography. Okay, इतिहास लेखन, development in the West. Okay, guys. So was it visible for all of you? ओके ओके. तर हे तुमचं काय करायचं, आपलं फर्स्ट चॅप्टर कशाविषयी आहे? आपल्याला माहित आहे इतिहास लेखन ही एक परंपरा आहे, एक ट्रेडिशन आहे. ओके, इट इज वन ऑफ दी ब्रांच ऑफ अ स्टडी. ओके, शिक्षणाची एक मोठी ब्रांच आहे. तर या हिस्ट्रीचं जे काही लेखन केलं जातं, ओके, तर हे केव्हापासून चालू झालं? ओके, हिस्टोग्राफी. वेस्ट म्हणजे काय? जे कंट्रीज आपल्या वेस्टर्न साइडकडे आहे, आपण म्हणतो ना पाश्चात्य लोकांचा आपल्यावर प्रभाव पडलेला आहे किंवा वेस्टर्न कल्चर आपल्याकडे जास्त वाढत चाललं आहे. तर वेस्टर्न म्हणजे काय? वेस्टर्न म्हणजे बेसिकली आपल्या इंडियाच्या वेस्ट साइडला ज्या कंट्री आहेत, म्हणजे युरोपियन कंट्रीज झालं, इव्हन अमेरिका झालं. ओके, सो दीज कंट्रीज वेअर डेव्हलप्ड कंट्रीज. ओके, आणि मग जी काही इतिहास लेखनाची सुरुवात झालेली आहे, तर ते वेस्ट मध्ये कशी झाली, युरोपियन देशांमध्ये कशी झाली, तर ते आपण या चॅप्टर मध्ये स्टडी केलं होतं. बरोबर. यापैकी बराचसा पार्ट तुम्हाला आठवत असेल, कारण आपण यावर एक शॉर्ट एक्झाम पण कंडक्ट केली होती दिवाळीला तुमची, राईट? ओके. आपण हा सेशन अत्यंत हलका फुलका ठेवणार आहोत. ओके, काही जास्त टेन्शन नाही घ्यायचं किंवा काहीच नाही करायचं. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, गोष्ट म्हणजेच एक पॉइंट सांगतो की इथे जे काही हा आपल्याला बॉक्स दिलेला असतो की चॅप्टर मध्ये ऍक्च्युली काय काय आहे. ओके, ही गोष्ट तुम्ही जेवढ्या वेळा डोळ्याखालून घालाल किंवा जेवढ्या वेळा तुम्ही वाचाल, ओके, जेवढ्या वेळा तुम्ही रिडिंग कराल, तुम्हाला एक अंदाज येईल ऍक्च्युली की चॅप्टर मध्ये काय काय दिलेलं आहे. ओके, आता डेव्हलपमेंट इन द वेस्ट त्याचे 4 पार्ट केलेले आहे. ओके, आपण हे पण डिटेलमध्ये बघितलं होतं जेव्हा आपण चॅप्टर सुरू केला होता तेव्हा. तर ट्रेडिशन ऑफ हिस्टोग्राफी. आता हिस्टोग्राफी म्हटलं काय, ती परंपरा. आपण थोडस हिस्टोग्राफी म्हणजे काय याच्याबद्दल बघणार. ओके, तर काही सुरुवातीचं जे काही चॅप्टर आहे किंवा पार्ट आहे तो काय कशाविषयी असणार आहे, आपण हिस्टोग्राफी बद्दल स्टडी करत आहोत. तर बेसिकली हिस्टोग्राफी म्हणजे काय हे आपण शॉर्ट मध्ये बघणार आहोत. त्यानंतर मग काय झालं, एन्शंट हिस्टोग्राफी पण आहे आणि मॉडर्न हिस्टोग्राफी पण आहे. म्हणजे पूर्वीच्या काळात पण लोक हिस्ट्री लिहायचे. ओके, पण पूर्वीच्या काळी हिस्ट्री लिहायचे किंवा व्हॅलिडेट करण्याच्या वेगवेगळ्या टेक्निक्स होत्या. ओके, आणि जसं मॉडर्न काळामध्ये आपण आलो, तर मॉडर्न काळात वेगवेगळे शोध लागले. ओके, वेगवेगळ्या प्रकारचे कन्सेप्ट उदयास आल्या, वेगवेगळ्या प्रकारचा स्टडी झाला, आणि त्या स्टडीचा उपयोग करून आपण एक्झॅक्टली काही गोष्टी प्रेडिक्ट करू शकलो की नाही, बरोबर त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ही गोष्ट झाली होती. ओके, अशा पद्धतीचं युद्ध लढलं गेलं होतं, ही गोष्ट खरी आहे. सो हाऊ कॅन वी व्हॅलिडेट इट? ओके, इट इज बिकॉज ऑफ द मॉडर्न टेक्निक्स. ओके, so this was the second part of this chapter. Third part is development of scientific perspective in Europe and historiography. हा जो काही मॉडर्न हिस्टोग्राफी म्हणजे काय आहे, त्यामध्ये थोडक्यात एक सायंटिफिक अप्रोच आला. ओके, सायंटिफिक पर्स्पेक्टिव्ह आला. म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला कोणी सांगितली की नाही नाही, अरे अकबर बिरबलच्या काळात अशा अशा गोष्टी झाल्या होत्या, बिरबल थोडक्यात अकबर असं युद्ध लढला किंवा तसं युद्ध लढला नाही, असं जर तुम्ही कोणाला सांगत असाल, परंतु त्याच्या कोणत्याही प्रकारची एव्हिडन्स नसतील, सायंटिफिक प्रूफ नसेल, तर आपण त्याला, इट इज नॉट पार्ट ऑफ हिस्ट्री ऍक्च्युली, बिकॉज वी कॅनॉट बिलीव्ह ब्लाइंडली ऑन सच अ कंटेंट. ओके, त्यामुळे काय झालं, जो काही मॉडर्न हिस्टोग्राफी मध्ये जो काही सायंटिफिक अप्रोच डेव्हलप झाला, तर तो युरोपमध्ये कसा डेव्हलप झाला, तर ते आपण बघणार आहोत. ओके, आणि द लास्ट इज नोटेबल स्कॉलर्स. दिस नोटेबल स्कॉलर्स इज व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, सो दिस पॉइंट, द लास्ट चार्ट इज व्हेरी इम्पॉर्टंट अकॉर्डिंग टू युअर एक्झाम. कारण यामध्ये जे काही गुणवंत जे काही स्कॉलर्स आहे, ओके, पाश्चात्य जगातील, वेस्ट मधील, युरोपियन कंट्रीज मधील, ओके, जे काही स्कॉलर्स, तर त्यांच्याविषयी माहित आहे. तर थोडक्यात आपण या चॅप्टर मध्ये बघणार आहोत हिस्टोग्राफी म्हणजे काय, त्याची ट्रेडिशन कशी आहे, परंपरा. त्यानंतर हिस्टोग्राफी मॉडर्न कशी आहे. ओके, आत्ताच्या काळातली हिस्ट्री कशी लिहिली जाते, वेगवेगळ्या गोष्टींचा अप्रोच मॉडर्न कसा असतो. नंतर पुढचा पार्ट आहे की ही हिस्ट्री लिहिताना आपण सायंटिफिक मेथड्स कशा वापरतोय, ते वेस्ट मध्ये किंवा युरोपियन कंट्रीज मध्ये कशा पद्धतीने विकसित झालं, तर हे आपण बघणार आहोत. ओके गाईज,
सो वी विल जस्ट मूव्ह फॉर द नरेशन. आपण आता फक्त एक चॅप्टर सुरू करूया. So guys, before that, let's go through the exercise first. ओके, एक्सरसाइज मधून आपण एकदा गो थ्रू होऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल जेव्हा आपण हा मुद्दा डिस्कस करू. एखादं चॅप्टर आपण हा चॅप्टर मध्ये काही गोष्टी डिस्कस केली, तुमच्या लक्षात येईल की एक्सरसाइज मध्ये पण हे क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत. ओके, सो हिअर इज युअर एक्सरसाइज. ओके, यापैकी आता बरेचसे क्वेश्चन्स आन्सर्स तुम्हाला माहित आहेत, परंतु तरीही आपण रिवाइज करत आहोत, कारण प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. आपल्याला 100 आउट ऑफ 100 मार्क्स मिळवायचे आहेत. ओके, ओके. सो गाइस, first is okay, fill in the blanks. Okay, or the choose the correct option. MCQ. It may be said that dash was the founder of modern historiography. So what they are asking about modern historiography, founder of modern historiography. Okay, we will just discuss. dash wrote a book titled Archaeology of Knowledge. म्हणजे काय, त्यांनी एक बुक आहे, म्हणजे थोडक्यात आपल्या चॅप्टर मध्ये बऱ्याच प्रकारचे बुक्स दिलेले असतील आणि त्यांनी स्पेसिफिक विचारलं की हे बुक कोणी लिहिलं आहे. ओके, नाउ नेक्स्ट वन इज द आयडेंटिफाय रॉंग पेअर. आता यामध्ये तुम्हाला काही वेगवेगळ्या प्रकारचे स्कॉलर्स दिलेले आहे आणि त्या स्कॉलर्सचे कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे किंवा त्यांनी लिहिलेले बुक दिलेले आहेत. ओके, आता हे सर्व तुमच्या लक्षात येईल. ओके, 4 दिलेले आहे. त्यानंतर काय आहे, डायलेक्टिक्स, एक्सप्लेन दी कन्सेप्ट. खाली ज्या कन्सेप्ट आहे किंवा संकल्पना आहे ते एक्सप्लेन करायचे आहे. डायलेक्टिक्स, अनल्स, स्कूल, या दोन्ही गोष्टी आपल्याला चॅप्टर मध्ये आहेत, आपण त्या बघूयात. सो थर्ड क्वेश्चन इज एक्सप्लेन द फॉलोइंग विथ रिझन. ओके, थोडक्यात तुम्हाला कारणे द्यायची आहेत. हिस्टॉरिकल रिसर्च वॉज ड्रिव्हन टू फोकस इन डेप्थ ऑन व्हेरियस एस्पेक्ट्स ऑफ वुमेन्स लाईफ. ओके, प्राचीन काळीचा जो काही रिसर्च आहे, ओके, तर स्त्रीचं जे जीवन आहे तर त्यावर मोठ्या प्रमाणावर तो डेप्थ मध्ये अवलंबून आहे. तर हे का आहे हे तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे. नेक्स्ट वन इज फोकल कॉल हिज मेथड दी आर्किओलॉजी ऑफ नॉलेज. आता आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा टॉपिक चॅप्टर मध्ये आलेला आहे. ओके, तर हे पण आपण बघणार आहोत. नेक्स्ट वन इज आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स इन 25 to 30 वर्स. व्हॉट इज हिस्टोरियोग्राफी. ओके, इतिहास लेखन म्हणजे काय. व्हॉट डिड रेने डिस्कार्टिस इन्सिस्टेड अपॉन. तर याने कोणत्या गोष्टीवर आग्रह केला किंवा कोणत्या गोष्टीवर जास्त भर दिला रेने डिस्कास्टिस. तर या हा एक नोटेबल स्कॉलर आहे आणि त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. त्यानंतर व्हाय इज वोल्टेयर सेड टू बी द फाउंडर ऑफ मॉडर्न हिस्टोग्राफी. ओके, the same question is asked in this fill in the blanks also, right? Founder of modern historiography. Fifth one is you have to complete this concept chart. Notable scholars in Europe. Okay, जे काही 4 मेजर स्कॉलर्स आहेत त्यांच्याबद्दल तुम्हाला इथे राईट डाऊन करायचं आहे, चार्ट बनवायचा आहे. सो द 6th लेसन इज आन्सर द फॉलोइंग इन डिटेल्स. तुम्हाला डिटेलमध्ये खालील क्वेश्चनचं आन्सर लिहायचं आहे. काय काय आहेत. एक्सप्लेन द कार्ल मार्क्स क्लास थेरी. ओके, कार्ल मार्क्सची जी काय वर्ग, समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वर्ग असतात असं कार्ल मार्क्स बोलला होता. ओके, तर ती क्लास थेरी ऍक्च्युअली काय आहे तर ते आपण बघणार आहोत. व्हॉट आर द 4 कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ मॉडर्न हिस्टोरियोग्राफी. आपण मॉडर्न हिस्टोरियोग्राफी स्टडी करणार आहोत. ओके, आणि आपण काय बघितलंय मॉडर्न हिस्टोरियोग्राफी मध्ये थोडेसे सायंटिफिक अप्रोच कन्सिडर केला जातो किंवा कोणत्याही गोष्टीवर सहजासहजी विश्वास ठेवला जात नाही. त्याचं ऑथेंटिसिटी इज व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, तर ती काय आहे ते कॅरेक्टरिस्टिक्स, कोणत्या कॅरेक्टरिस्टिक्स इम्पॉर्टंट आहेत ते बघणार आहोत. व्हॉट इज फेमिनिस्ट हिस्टोग्राफी. फेमिनिस्ट म्हणजेच काय, महिला. ओके, महिलांसंबंधी जे काही महिलांचे इतिहास लेखन आहे तर ते कसं आहे ते बघणार आहोत. एक्सप्लेन लेफर्ड ओन रँक्स पर्स्पेक्टिव्ह ऑफ हिस्ट्री. ओके, ही इज ऑल्सो वन ऑफ द नोटेबल स्कॉलर इन द वेस्ट. Okay guys, so let's start the revision. Okay, so let's start. Historical research, writing and studies are carried out with an objective of understanding the chronology of past events and their interconnections. थोडक्यात इतिहास जो काही आपण स्टडी करतो, रिसर्च करतो, संशोधन करतो, तर त्याचा बेसिक उद्देश काय असतो, त्याचा ऑब्जेक्टिव्ह काय असतं, तर इतिहासात ज्या काही घडलेल्या घटना आहेत ते कोणत्या क्रमाने घडल्या
आणि वेगवेगळ्या घटना एकमेकांशी इंटरकनेक्टेड कशा आहेत, तर ते म्हणजेच हिस्टॉरिकल रिसर्च. ओके, त्यांचा हिस्टॉरिकल रिसर्चचा ऑब्जेक्टिव्ह हा आहे की इतिहास घडलेल्या घटना कोणत्या क्रमाने घडला. सपोज छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधी कोणते राजे होऊन गेले, कोणाचं साम्राज्य महाराष्ट्रावर होतं. ओके, हे स्टडी करणं इट इज द ऑब्जेक्टिव्ह ऑफ हिस्टॉरिकल रिसर्च. In the physical and natural sciences, the empirical method, that is laboratory method of experiments and observations, okay, is used to verify the available knowledge. This method allows formulating laws that remains true irrespective of time and space. Those laws can be tested and proved repeatedly. म्हणजे काय, आपल्याला माहित आहे सोशल सायन्सेस, आपण काय स्टडी करतोय, सोशल सायन्सेस. आणि तुम्हाला आणखी एक आणखी एक सब्जेक्ट आहे, कोणता, फक्त सायन्स. ओके, जनरल सायन्स हा तुम्हाला टॉपिक आहे. तर इथं त्यांनी काय दिलंय, फिजिकल आणि नॅचरल सायन्स म्हणजे जनरल सायन्स, तुमचा जो काही सायन्सचा सब्जेक्ट आहे तो. तर त्यामध्ये काय केलं जातं, त्यामध्ये जेव्हा स्टडी केलं जातं तेव्हा इम्पेरिकल मेथड वापरली जाते. ती इम्पेरिकल मेथड म्हणजेच लॅबोरेटरी मेथड आणि एक्सपेरिमेंट्स ऑफ ऑब्झर्वेशन. मग त्यामध्ये काय केलं जातं, सपोज तुम्हाला एक कन्सेप्ट शिकायची आहे की लाईट पासेस इन द स्ट्रेट लाईन. ओके, लाईट स्ट्रेट लाईन मध्ये पास होते. मग तुम्ही काय करणार, त्यासाठी एक्सपेरिमेंट करणार. तुम्ही काय करणार मग की होल असलेले 4 पुठ्ठे एकत्र घेणार. ओके, ते पुठ्ठे काय करणार, तुम्ही एका लाईन मध्ये मांडणार, त्यामधून बॅटरीने तुम्ही लाईट सोडणार. ओके, आणि जर ते 4ही जे काही पुठ्ठे आहे किंवा कार्डबोर्ड आहे की ज्यामध्ये होल आहे, ते सगळ्यांमधून जर लाईट पास झाली तर आपण काय म्हणणार, ते जर स्ट्रेट लाईन मध्ये असतील तर त्यामधून लाईट पास होईल. ओके, आणि जर त्यापैकी एकाही जर पुठ्ठा थोडा साईडला गेला तर यू कॅन इझिली अंडरस्टँड दॅट द लाईट इज नॉट पासिंग, इट मीन्स लाईट नीड स्ट्रेट लाईन टू पास. ओके, तर याला काय म्हणतात, एक्सपेरिमेंट अँड ऑब्झर्वेशन. ओके, दिस इज लॅबोरेटरी मेथड, आपण हे लॅबमध्ये एक्सपेरिमेंट करतो. तर फिजिकल नॅचरल सायन्स हे इम्पेरिकल मेथडवर डिपेंड असतात. तिथं काय केलं जातं, नॉलेज जे मिळवलं आहे तर आपण ते टेस्ट करतो. ओके, मग लॉ तयार करतो. लॉ काय झाला त्याचा तयार, की लाईट ही स्ट्रेट लाईन मध्येच जाते. ओके, फॉर एक्झाम्पल. परंतु इफ वी कम टू द हिस्टॉरिकल रिसर्च, ओके, हा पण रिसर्च आहे, हिस्ट्रीचा पण एक रिसर्च आहे. पण हिस्ट्रीमध्ये आपल्याला ही लॅबोरेटरी मेथड यूज करणं नेहमीच शक्य नाही. ओके, इट मे नॉट बी पॉसिबल टू यूज मेथड ऑफ लॅबोरेटरी एक्सपेरिमेंट्स अँड ऑब्झर्वेशन ऑलवेज. ओके, इन द हिस्ट्री. ओके, कारण सपोज तुम्हाला एक गोष्ट कळली की छत्रपती फॉर एक्झाम्पल छत्रपती शिवाजींच्या महाराजांच्या काळामध्ये त्यांच्या राज्यामध्ये सपोज अष्टप्रधान मंडळी आपण म्हणतो. ओके, आता ते अष्टप्रधान मंडळ आहे हे लिहून ठेवलेलं आहे, परंतु ते मंडळ सध्या अस्तित्वात नाही. ओके, आणि आपण दे आर नो मोर, दॅट्स व्हाय वी कॅनॉट आस्क देम, वी कॅनॉट आस्क छत्रपती शिवाजी महाराज दॅट खरंच तुमच्याकडे अष्टप्रधान मंडळ होतं की तुमच्याकडे 10 प्रधान मंडळ होतं फॉर एक्झाम्पल. ओके, त्यामुळं असा रिसर्च आपण लॅबोरेटरीमध्ये हिस्ट्री विषयी करू शकत नाही. दिस इज सो बिकॉज वी आर नॉट प्रेझेंट इन हिस्टॉरिकल टाइम अँड स्पेस अँड हिस्टॉरिकल इव्हेंट्स कॅनॉट बी रिक्रिएटेड. याचा अर्थ काय झाला की आपण या गोष्टी करू शकत नाही, कारण आपण ज्या काळात त्या घटना घडल्या त्या काळात आपण अस्तित्वात नव्हतो किंवा त्या ठिकाणी प्रेझेंट नव्हतो. ओके, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आपण तिथे प्रेझेंट नव्हतो. दॅट्स वाय आपण त्या ज्या इव्हेंट आहेत त्या काळी जे युद्ध झाले, ओके, ते जसेच्या तसे आता आपण रिक्रिएट करू शकत नाही. ओके, so that's why laboratory method cannot be used for historical research. Also, in history, it is not possible to formulate laws that remain true irrespective of the time and space. आणि ज्याप्रमाणे आपण आताच बघितलं की लाईट स्ट्रेट जाते, हा एक लॉ आहे, फिक्स आहे. ओके, त्या पद्धतीने आपण हिस्ट्रीमध्ये कोणत्या प्रकारचा लॉ बनवू शकत नाही. ओके, की एखाद्या राजाने हे युद्ध लढलं मग दुसरा राजा तोच युद्ध लढल किंवा तिसरा राजा तोच युद्ध लढणार. सो दिस इज नथिंग लाईक एनी लॉ. ओके, हिस्ट्रीमध्ये कोणत्याही प्रकारचा लॉ आपल्याला बनवता येत नाही. ओके, बिकॉज वी आर नॉट प्रेझेंट ऍट दॅट टाइम इन हिस्टॉरिकल टाइम अँड स्पेस. ओके, टू बिगिन वी नीड an expert who knows the language and script of a historical document in order to read it and understand its meaning. मग यासाठी काय करावं लागतं आपल्याला, आपल्याला माहित आहे वेगवेगळ्या प्रकारच्या स्क्रिप्ट अवेलेबल आहे. ओके, आपल्याला सापडलेल्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या लँग्वेज मध्ये आहेत त्या. ओके, वेगवेगळ्या प्रकारच्या लँग्वेज मध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्क्रिप्ट आपल्याला आढळून येतात.
तर मग आपल्याला काय पाहिजे, त्या स्क्रिप्ट रीड करणारा एखादा एक्सपर्ट पाहिजे. ओके, वी नीड वन एक्सपर्ट हु नोज द लँग्वेज ऑफ स्क्रिप्ट. ओके, सो दॅट वी कॅन अंडरस्टँड व्हॉट इज रिटन ऑन दॅट अँड वी कॅन अंडरस्टँड द मिनिंग ऑफ दॅट. ओके, जी काय मोडी लिपी आहे, ओके, आपल्याकडे मोडी लिपी म्हणून आहे. जशी मराठी आहे तशीच मोडी लिपी आहे, परंतु मोडी लिपी ही डिफरंट आहे. जर मोडी लिपीतलं आपल्याला एखादं डॉक्युमेंट जर सापडलं, इंग्रजांच्या काळात मोडी लिपी जास्त चलनात होती. ओके, तर त्या काळातलं एखादं डॉक्युमेंट आपल्याला रीड करायचं जर झालं तर आपल्याला मोडी लिपी येणारा एक्सपर्ट पाहिजे असतो. सो दिस इज लाईक दिस सेम. Also, the experts can examine the authenticity of document by using criteria such as lettering style, author style of writing, manufacturing date, and type of paper stamps of authority, etc. मग काय करणार एक्सपर्ट, काय करणार, त्याची ऑथेंटिसिटी सर्च करणार किंवा ऑथेंटिसिटी काय आहे हे बघणार. म्हणजे ते डॉक्युमेंट खरंच ऑथेंटिक आहे का, ती स्क्रिप्ट खरी ऑथेंटिक आहे का, नक्की त्या काळातली आहे का. ओके, तर हे कशाच्या बेसिसवर तो बघणार, तर त्याला माहित आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्यांची लेटरिंग स्टाईल वेगवेगळी होती. ओके, त्यांची ऑथरिंगची स्टाईल वेगवेगळी होती. ओके, मॅन्युफॅक्चरिंग डेट त्या काळातली समजा वेगळी होती. ओके, तर या सगळ्या गोष्टी जर एखाद्या डॉक्युमेंट त्यांना आढळून आल्या तर एक्सपर्ट विल से दॅट दिस इज ऑथेंटिक डॉक्युमेंट. ओके, हे डॉक्युमेंट जे आहे ते ऑथेंटिक आहे, हे डॉक्युमेंट आहे ते खरं आहे, अँड वी कॅन यूज इट ॲज अ एव्हिडन्स. ओके, आपण त्याला एव्हिडन्स म्हणून यूज करू शकतो. इव्हन वेगवेगळ्या काळातील त्या लोकांच्या समजा छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही स्टॅम्प होते त्याच्यावर त्यांची राजमुद्रा होती. जर एखाद्या लेटरवर आपल्याला ती राजमुद्रा आढळून आली जुन्या स्क्रिप्टवर, तर समजून घ्यायचं की ही छत्रपती शिवाजींच्या महाराजांच्या काळातली स्क्रिप्ट आहे. ओके, आणि त्या स्क्रिप्टवर जे काही लिहिलंय ते पण खरं असणार. सो वी कॅन इझिली अंडरस्टँड दॅट. Such a document is further scrutinized by historian with the help of relevant historical references. मग काय करणार, एखादा एक्सपर्ट करून आपण माहिती करून घेतली की नाही हे डॉक्युमेंट खरं आहे, मग ते जे काही इतिहास लेखन करणार हिस्टोरियन्स आहेत ते काय करणार, मग ते बघणार की याच्या अगोदर कोणती घटना झाली, मग यानंतर कोणती इव्हेंट झाली. तर अशा प्रकारे जो रिसर्च होतो तर त्यालाच हिस्टॉरिकल रिसर्च असं म्हटलं जातं. ओके, तर जे काय ओके, आर यू एबल टू अंडरस्टँड? ओके ओके, इथे चार्ट दिलेला आहे एक तुमच्यासाठी. तिथे दिलं आहे हिस्टॉरिकल रिसर्च मेथड म्हणजे काय. आपण आता जे काही शॉर्ट मध्ये बघितलंय तेच त्यांनी इलॅबोरेट स्टेट मध्ये दिलेलं आहे इथे. ओके, रायटिंग ऑफ हिस्टॉरिकल नरेटिव्ह. तर ह्या ज्या काही 4-5 गोष्टी तुम्हाला आसपास दिसत आहे रायटिंग मध्ये, तर या सर्व गोष्टींचा उपयोग करून काय होतंय, हिस्टॉरिकल नरेटिव्ह बनतं. ओके, काय बनतं, हिस्टॉरिकल नरेटिव्ह म्हणजे काय, समजा आपण काय, आपल्याला एक गोष्ट माहित आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांनी काय केलं होतं, त्यांनी तोरणा किल्ला जिंकला होता. ओके, पुरंदरचा तह झाला होता. ओके, इव्हन आपल्याला काय माहित आहे, त्यांच्या आग्र्यावरून त्यांनी सुटका कशी करून घेतली त्याचं नरेटिव्ह आपल्याला माहित आहे, त्याची स्टोरी आपल्याला माहित आहे, त्याची आपल्याला ती गोष्ट माहित आहे की कोणत्या क्रमाने ते झालं. सो दिस इज नथिंग बट हिस्टॉरिकल नरेटिव्ह. ओके, and writing of this historical narrative requires all these things. Okay, which things? These things. Okay, काय, examining relevant references of the available historical information. ओके, जर आपल्याला आग्र्यावरून छत्रपती शिवाजी महाराज, फॉर एक्झाम्पल आग्र्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांची सुटका झाली याबद्दल आपल्याला एक हिस्टॉरिकल नरेटिव्ह शोधायचा आहे, त्याचे ऑथेंटिक डॉक्युमेंट बनवायचं आहे, तर आपण काय करणार, व्हॉट वी हॅव टू डू, वी हॅव टू एक्झामाइनिंग रिलेव्हंट रेफरन्स ऑफ द अवेलेबल हिस्टॉरिकल इन्फॉर्मेशन. आपल्याला काय बघायचं आहे, त्याविषयी जे काय रिलेव्हंट इन्फॉर्मेशन आहे, त्याच्या संबंधित जी इन्फॉर्मेशन आहे, त्याचे डॉक्युमेंट्स अवेलेबल आहेत की नाही ते आपल्याला एक्झामाइन करायचे आहे, आपल्याला ते चांगले अभ्यासायचे आहेत. ओके, नेक्स्ट काय आहे, collecting historical information, highlighting the process that lead to historical transitions, carrying out comparative analysis. मग आपण काय करणार, हिस्टॉरिकल इन्फॉर्मेशन कलेक्ट करणार. ओके, ती प्रोसेस कशी झाली ते हायलाइट करणार, काय झालं, ट्रान्झिशन कसं झालं, छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला गेले कसे, ओके, तिथून त्यांना बंदी कसं बनवलं, त्यांनी प्लॅन कसा बनवला. ओके, तर या सर्व गोष्टींचं ट्रान्झिशन कसं झालं, एका मागे एक घटना कशी झाली,
तर ते आपण डॉक्युमेंट क्लिक करणार आणि त्याचा कंपॅरेटिव्ह अनालिसिस करणार. आफ्टर दॅट अंडरस्टँडिंग द रेफरन्सेस रिगार्डिंग ऑफ द गिवन हिस्टॉरिकल इव्हेंट्स अँड ऑल्सो various conceptual frameworks used in historical research method. ओके, आपण काय करणार, म्हणजे घटना कधी झाली याचा जो टायमिंग आहे, याचा जो काळ आहे, ओके, म्हणजे किती, एक 1650 मध्ये समजा झाली, की 1651 मध्ये झाली, की 1652 मध्ये झाली, ओके, छत्रपती शिवाजी महाराज मध्ये केव्हा झाली, तर त्याचाच टाइम बघणार. ऑलरेडी माहित आहे की आपण काय म्हटलं, आग्रा, मग ते आग्राच आहे की काय, तर ते म्हणजे ते स्थळ, काळ, तो सगळ्या गोष्टी, ओके. तर ह्या गोष्टींचा आपण कन्सेप्च्युअल फ्रेमवर्क यूज करणार हिस्टॉरिकल रिसर्च. फॉर्म्युलेटिंग रिलेव्हंट क्वेश्चन्स इन व्ह्यू ऑफ हिस्टॉरिकल रेफरन्सेस. आपल्याला हिस्टॉरिकल रेफरन्सेस मिळाली, इन्फॉर्मेशन मिळाली, आपण ती हायलाइट केली, ओके, आपल्याला कळलं की या काळात या ठिकाणी झाली, मग आपण काय करणार, आपण रिलेव्हंट क्वेश्चन्स फॉर्म्युलेट करणार. काय की ही गोष्ट खरंच झाली असेल का, ओके, बरं ही गोष्ट यावेळीच का झाली, ओके, किंवा यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांसोबत कोण कोण होतं, अशा प्रकारचे जे वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चन्स आहेत ते आपण उपस्थित करणार, ते आपण फॉर्म्युलेट करणार, जेणेकरून आपल्याला जी इन्फॉर्मेशन आहे त्यामधून योग्य ते कंटेंट आपल्याला टोटल एव्हिडन्स साठी आपण तयार करू शकू, ओके, हिस्टॉरिकल रेफरन्स मधून. आफ्टर दॅट फॉर्म्युलेटिंग हायपोथेसिस. ओके, आपण काय केले, इन्फॉर्मेशन मिळाली, त्याचं सगळं स्क्रुटिनाइज केलं ते, ओके, त्याची स्क्रिप्ट वगैरे बघितली, काही क्वेश्चन्स तयार केले, आपल्याला त्या क्वेश्चनचे आन्सर पण मिळाले त्या रिलेव्हंट डॉक्युमेंट मधून, मग आपण काय करणार, एक हायपोथेसिस बघणार, हायपोथेसिस बनवणार, एक आपण एक कन्सेप्ट बनवणार, आपण एक थोडक्यात एक स्टोरी बनवणार की हो, छत्रपती शिवाजी महाराज पुरंदरचा तह जेव्हा झाला तेव्हा ते हरले आणि मिर्झाराजे जयसिंग त्यांना आग्र्याला येण्यासाठी त्यांनी विनंती केली औरंगजेबाकडे, ओके, आणि तेथे गेल्यानंतर औरंगजेबाने त्यांना अपमानाची वागणूक दिली, ओके, अशा प्रकारचे आपण काय करणार, एक स्टोरी बनवणार, हायपोथेसिस, आणि मग ते हायपोथेसिस जे आहे तर ते आपण पुन्हा क्रिटिकली एक्झामाइन करणार, आपण त्याच्यावर पुन्हा आणखी स्टडी करणार, आणखी अभ्यासणार, इतर काही आणखी सोर्सेस असतील, इतर काही आणखी आपल्याला माहिती मिळणार असेल तर त्या सर्व गोष्टी, या सगळ्या गोष्टींचं एकत्रित मिळून काय होतं, हिस्टॉरिकल नरेटिव्ह फॉर्म होत, ओके, या सर्व गोष्टींचं मिळून होतं हिस्टॉरिकल नरेटिव्ह. ओके, समजलं? हॅलो, ओके, आय होप यू आर नॉट गुड गेटिंग बोर्ड. बोर होत नाही ना कोणाला? कारण बऱ्याच लोकांच्या दृष्टीने हिस्ट्री हा एक बोरिंग सब्जेक्ट असतो. ओके गाइज, मेथड्स ऑफ व्हेरियस डिसिप्लिन्स आर युजफुल इन हिस्टॉरिकल रिसर्च. ओके, आपल्याला काय माहित आहे, जेव्हा हिस्ट्रीचा आपण स्टडी करतो तेव्हा आपल्याला काय काय मिळतं, आपल्याला मिळतं वेगवेगळ्या प्रकारचे स्क्रिप्ट्स मिळतात, ओके, वेगवेगळ्या प्रकारचे पेपर्स मिळतात, ओके, वेगवेगळ्या प्रकारचे इन्स्क्रिप्शन्स मिळतात. म्हणजे काय, आपल्याला ते माहित करण्यासाठी आर्किओलॉजीचं इम्पॉर्टन्स महत्वाचं आहे. ओके, आर्किओलॉजी ही जी काही एक शाखा आहे, ही जी काही ब्रांच आहे, हे काही जे डिसिप्लिन आहे, तर आर्किओलॉजीशी रिलेटेड जी फील्ड आहे त्यांचं आपल्याला मदत होते. इव्हन अर्कायवल सायन्सची मदत होते. ओके, मॅन्युस्क्रिप्टोलॉजी, आपला स्क्रिप्ट वाचायचं, इन्स्क्रिप्शन वाचायचे, त्यासाठी मॅन्युस्क्रिप्टोलॉजी इम्पॉर्टंट आहे. ओके, इपिग्राफी, दॅट इज स्टडी ऑफ इन्स्क्रिप्शन्स, अनालिसिस ऑफ लेटरिंग स्टाईल, ओके, लिंग्विस्टिक्स, ओके, न्यूमिस्मॅटिक्स. सर, अशा प्रकारच्या सर्व ब्रांचेसचा आपल्याला उपयोग होतो. ओके, नाउ द फर्स्ट इन ट्रॅडिशन ऑफ हिस्टोग्राफी. ओके, तर हिस्टोग्राफीची जी परंपरा आहे ती कशी सुरू झाली ते बघू आपण. वी हॅव लर्न अबाउट हिस्टॉरिकल रिसर्च मेथड, critically examining the historical research and historical sources and writing the historical narrative. The writing of critical historical narrative is known as the historiography. Okay, the scholar who writes such a narrative is called as historian. तर बेसिकली त्यांनी दिलं इथं हिस्टोरियोग्राफी म्हणजे काय, आणि जो हिस्ट्री लिहितो त्यालाच ऑब्व्हियसली हिस्टोरियन असं म्हटलं जातं. ओके, तर हिस्टोरियोग्राफी म्हणजे काय, रायटिंग ऑफ क्रिटिकल हिस्टॉरिकल नरेटिव्ह इज कॉल्ड एज हिस्टोरियोग्राफी. परंतु जेव्हा आपण क्रिटिकल हिस्टॉरिकल नरेटिव्ह निर्माण करतो, ओके, तर ते नरेटिव्ह निर्माण करायला आपल्याला माहित आहे
की आपल्याला एवढ्या सगळ्या प्रोसेस इम्पॉर्टंट आहे. ओके, जेव्हा आपण हिस्टॉरिकल नरेटिव्ह निर्माण करतो आणि ते राईट करायचं काम हिस्टोरिओग्राफर करतो. ओके, परंतु ते हिस्टॉरिकल नरेटिव्ह निर्माण होण्यासाठी मात्र आपल्याला एवढ्या सगळ्या प्रोसेस मधून जावं लागतं. ओके, हे झालं हिस्टोरिओग्राफी अँड हिस्टोरियन. द इव्हेंट कॅनॉट इन्क्लूड एव्हरी पास्ट इव्हेंट इन हिज नरेटिव्ह. ओके, पास्ट मध्ये झालेल्या त्याच्या नरेटिव्ह मध्ये मिक्स करू शकत नाही. ओके, द इन्क्लुजन ऑफ inclusion and interpretations of historical events by the historian often depends on the conceptual framework adopted by him. म्हणजे काय, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जर 2 पुस्तकं लिहिली असतील आणि ते 2 लेखकांनी लिहिली असतील. ओके, तर काय होतं, तो लेखक प्रत्येकाचा जो काय फ्रेमवर्क आहे, मेंटल फ्रेमवर्क, ओके, ते थोडंसं वेगळं असतं, कन्सेप्च्युअल फ्रेमवर्क थोडंसं वेगळं असतं. मग जेव्हा तुम्ही दोन्ही पुस्तकं जर कम्पेअर केली तरी त्यातली घटना सारख्या असतील तरी ते थोडा नरेटिव्ह लिहिताना थोडासा चेंज येतो. ओके, सो दॅट इंटरप्रिटेशन इज डिपेंड ऑन द कन्सेप्च्युअल फ्रेमवर्क ऑफ हिस्टरी. ओके, the tradition of writing historical narrative, that is the historiography, was not prevalent in the ancient societies of the world. ओके, पूर्वीच्या काळामध्ये जे काही प्राचीन सभ्यता आहे किंवा प्राचीन समाज आहे त्यांच्या काळामध्ये हे हिस्टोरिओग्राफी लिहिण्याची किंवा हिस्ट्री लिहिण्याची परंपरा नव्हती. ओके, however that does not mean that they were not aware of the historical time and we are not eager to know about it. ओके, आपण जसं आजकाल लिहितो, स्टडी करतो की कोणती गोष्ट केव्हा झाली, सायंटिफिक प्रूफ शोधतो. ओके, परंतु एन्शंट काळात एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या जात नव्हत्या. परंतु असंही नव्हतं की त्यांना जुन्या काळात कोणत्या गोष्टी झाल्या यांची कल्पना नव्हती. ओके, त्यांच्या अगोदरचे जे काय त्यांचे ऍन्सेस्टर्स असतील त्यांनी काय काय केलं हे त्यांना माहित नव्हतं, अशातला भाग नव्हता. परंतु काय, ते लिहून ठेवत नसत. एन्शंट पीपल also felt the need of passing on the stories of life and valor of ancestors to the next generation. मग त्यांच्या जे काही स्टोरीज आहे, ओके, त्यांच्यातून मग हिस्टॉरिकल इन्फॉर्मेशन कशी पास व्हायची ते लिहित तर नव्हते, ते इन्स्क्रिप्शन करत नव्हते, ते स्क्रिप्ट लिहित नव्हते. ओके, तर ते काय करायचे, ते वेगळ्या प्रकारच्या स्टोरीज बनवायचे. ओके, रिलेटेड टू लाईफ अँड देअर अँसेस्टर्स. मग त्या स्टोरी एका पिढीकडून, एका जनरेशन कडून पुढच्या जनरेशनकडे पास आउट व्हायच्या. मग अशाने जुनीची जी काही त्यांची पूर्वीची इन्फॉर्मेशन आहे, जी हिस्ट्री आहे, ती त्यांना समजून यायची. ओके, आता आपले जे काही थोडक्यात आपले जे आजी आजोबा असतात ते आपल्याला सांगतात की अरे आमच्या काळामध्ये शाळा अशी होती, आमच्या काळामध्ये आम्ही असं केलं, आमच्या काळामध्ये या या गोष्टी झाल्या. तर ते काय सांगतात, त्यांनी काही लिहून ठेवलेलं नाही, परंतु ते एक प्रकारे आपल्याला गोष्ट सांगतात. ओके, तर तसंच पूर्वीच्या काळात पण केलं जायचं. ओके, ancient communities all over the world used various means like cave painting, storytelling, singing a song, ballads, etc. for this purpose. मग ते काय करायचे, लिहून ठेवत नव्हते तर ते काय करायचे, पेंटिंग्स बनवायचे. ओके, एखादं युद्ध झालं तर त्या युद्धाचं पेंटिंग ते एखाद्या केव्हजवर, भिंतीवर ते रंगवून ठेवणार. ओके, स्टोरी टेलिंग, गोष्ट सांगायचे. सिंगिंग सॉंग्स, ओके, आपण जे काय पोवाडे गातो, बॅलड्स. ओके, ते बॅलड्स म्हणजे काय आहेत, तर ते आपल्या राजाची माहिती सांगणारे, एखादं युद्ध कसं झालं त्याबद्दलची माहिती सांगणारे. ओके, सो दीज वेअर द डिफरंट वेज टू pass the history to the next generations in the ancient time. Now the second part is the modern historiography. मग आता हा झाला पूर्वीचा काळ, की ज्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचं लिखाण होत नव्हतं, कोणत्याही प्रकारचं स्टडी व्यवस्थित होत नव्हता, परंतु हिस्ट्री कशी सांगितली जायची, स्टोरी टेलिंग थ्रू सांगितली जायची, सिंगिंगद्वारे सांगितली जायची, वेगवेगळ्या प्रकारचे पेंटिंग्स काढून सांगितली जायची. ओके, परंतु मॉडर्न हिस्टोग्राफी मध्ये काय केलं जातं, तर मॉडर्न हिस्टोग्राफी मध्ये मेजर 4 कॅरेक्टरिस्टिक्स आहेत आणि हा क्वेश्चन तुम्हाला एक्झामला विचारला जातो. ओके, मॉडर्न हिस्टोग्राफीच्या व्हॉट आर द 4 मेजर कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द मॉडर्न हिस्टोग्राफी. तर या 4 कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत. सो बेसिकली मॉडर्न हिस्टोग्राफी इट इज डिपेंड, इट्स मेथड इज बेस्ड ऑन सायंटिफिक प्रिन्सिपल. आपण बघितलं मॉडर्न म्हणजे काय, एकदम आधुनिक. मग मॉडर्न काळामध्ये काय झालं, सायंटिफिक अप्रोच निर्माण झालेला आहे. मग मॉडर्न हिस्टोग्राफी कशावर डिपेंड असणार आहे, ती सायंटिफिक प्रिन्सिपल्सवर डिपेंड असणार आहे. ओके, ती शास्त्रीय संकल्पनांवर डिपेंड असणार आहे. ओके, सो दिस मेथड इज डिपेंड्स ऑन or the based on scientific principles. It begins with the formation of relevant questions. सायंटिफिक प्रिन्सिपल म्हणजे काय, जेव्हा तुम्ही सायन्स मध्ये एखाद्या गोष्टीचा स्टडी करतात तेव्हा काय होतं, तुम्ही पहिले प्रश्न उपस्थित करतात. अरे ते असं फिरतंय का, ओके, ते असंच का घडतंय, ओके,
त्या गोष्टीचं वर्किंग असंच का आहे, तसंच का आहे, ओके, ही गोष्ट इथेच का घडली, आताच का घडली, अशा प्रकारचे क्वेश्चन आहे. तर ते क्वेश्चन म्हणजेच सायंटिफिक प्रिन्सिपल आहे. ओके, तर द फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक इज दिस मेथड इज बेस्ड ऑन सायंटिफिक प्रिन्सिपल अँड दॅट बिगिन्स विथ द फॉर्मेशन ऑफ रिलेव्हंट क्वेश्चन्स. ओके, हिस्ट्रीविषयी रिलेव्हंट क्वेश्चन तयार करणं सगळ्यात महत्वाचं आहे. ओके, सो दिस इज द फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक. सेकंड इज दिस क्वेश्चन्स आर अँथ्रोपोसेंट्रिक. ओके, हे क्वेश्चन्स काय आहे, अँथ्रोपोसेंट्रिक म्हणजे काय, मानवाशीच निगडीत आहे, मानवाशी संबंधित आहे. मानवाचं जे काही प्राचीन काळातलं जीवन होतं, आधुनिक काळातलं जीवन आहे. ओके, सर द क्वेश्चन त्याच्याविषयी अवलंबून आहे. ओके, आपण जे काही क्वेश्चन फॉर्म केलेत सायंटिफिक प्रिन्सिपलने, तर ते काही कोणतेही क्वेश्चन नाही करायचे, ते क्वेश्चन मानव जातीशी, मानव जीवनाशी निगडीत पाहिजे. अँथ्रोपोसेंट्रिक म्हणजेच इट इज रिलेटेड टू मॅनकाइंड. ओके, इट मीन्स that these questions are about deeds of members of ancient human societies. ओके, डीड्स म्हणजे काय, त्यांनी जे काही कार्य केलेलं आहे. ओके, आपले जे काही एन्शियंट सोसायटी मधले जे लोक आहेत, त्यांचे जे सदस्य आहेत, ओके, त्यांनी जे कार्य केलं, त्यांनी जे डीड केलंय, ओके, तर त्याविषयी हे क्वेश्चन आहे. ओके, ऑफ अ पर्टिक्युलर पिरियड म्हणजे ठराविक काळातील. हिस्ट्री डज नॉट सजेस्ट एनी इंटररिलेशन बिटवीन डिवाइन अँड ह्युमन डीड्स. ओके, हिस्ट्रीमध्ये ही गोष्ट नाहीये की डिवाइन म्हणजे काय, डिवाइन म्हणजे देवाशी निगडीत एक प्रकारे. ओके, आपण काही पुराण लिहित नाही, जे काही देवाशी निगडीत गोष्टी आहेत त्या पुराणामध्ये आहेत, ते काही हिस्ट्रीमध्ये नाही आहेत. ओके, तर बेसिकली फर्स्ट प्रिन्सिपल इज कॅरेक्टरिस्टिक इज modern historiography is based on scientific principle, and in scientific principles we form relevant questions. Second principle is that relevant questions are related to anthropology, or it is related to mankind. Okay, it is related to the different type of work, different type of deed that ancient societies have did. Okay, and it is not related to divine entities. Okay, this was the to these questions are supported by reliable evidences. ओके, मग आपण काय केलं, सुरुवातीला क्वेश्चन रेज केला, काय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे आग्र्यावरून सुटका झाली ती कशी झाली, ती का झाली, किंवा ते आग्र्याला का गेले होते, हा झाला सायंटिफिक अप्रोच. आणि हे जे क्वेश्चन झाले हे रिलेव्हंट क्वेश्चन्स. करत आहे छत्रपती शिवाजी महाराजांविषयी, मग ते काय झाले, दे आर मॅनकाइंड. ओके, ते एक मनुष्य आहे आणि त्यांनी कोणकोणतं कार्य केलं आपण ते विचारत आहोत. मग काय करणार आपण, मग त्याचे आन्सर शोधले. ओके, परंतु ते आन्सर काय पाहिजे, त्याला इव्हिडन्स पण पाहिजे, त्याला एक रिलायबल इव्हिडन्स पाहिजे. ओके, विश्वसनीय त्याला पुरावा पाहिजे. ओके, आफ्टर दॅट फोर्थ कॅरेक्टरिस्टिक इज हिस्ट्री प्रेझेंट्स अ ग्राफ ऑफ मॅनकाइंड्स जर्नी विथ द हेल्प ऑफ पास्ट ह्युमन डीड्स. ओके, हिस्ट्री काय प्रेझेंट करते, पूर्वीच्या काळातील मनुष्याने किंवा मानवाने किंवा मानव जातीने जी काही प्रगती केली आहे, तर त्याची एक प्रकारे एक प्रवास, त्यांनी जसा प्रवास केला जीवनाचा, तर त्याविषयी माहिती आपल्याला मिळते. ओके, सो दीज आर दी मॉडर्न हिस्टोग्राफी कॅरेक्टरिस्टिक्स. 4 कॅरेक्टरिस्टिक्स इम्पॉर्टंट आहे, तर त्या लक्षात कशा ठेवायच्या, लक्षात अशा ठेवायच्या की सायंटिफिक प्रिन्सिपल इम्पॉर्टंट आहे. ओके, आणि सायंटिफिक प्रिन्सिपल मध्ये आपण काय करतो, आपण सुरुवातीला विचार करतो व्हाय, व्हॉट, व्हेन, ओके, व्हेअर, हाऊ, अशा प्रकारचे प्रश्न. थोडक्यात दीज आर द रिलेव्हंट क्वेश्चन्स, सायंटिफिक प्रिन्सिपल अँड रिलेव्हंट क्वेश्चन्स. मग हे रिलेव्हंट क्वेश्चन्स कशाशी निगडीत रिलेटेड आहे, इट इज रिलेटेड टू अँथ्रोपोसेंट्रिक. ओके, दीज आर अँथ्रोपोसेंट्रिक म्हणजे काय, दीज क्वेश्चन्स आर रिलेटेड टू द डीड ऑफ द मेंबर ऑफ ancient human societies. Okay, and it is not related to any divine entities. Second is, as we have the questions related to anthropocentric or anthropology or about the mankind, then we have to answer them, and that answer should be supported by reliable evidences. And after that, हिस्ट्री काय प्रेझेंट करत आहे, ही जी काय मॉडर्न हिस्टोग्राफी करते, जी काय मॅनकाइंड आहे तिची एक जर्नी रिप्रेझेंट करते. ओके,
This question is very important from exam point of view. Okay, is it okay? Characteristics. Okay, hello. What about other students? Okay, Tanvi, Lavanya. Okay, I think there are Mahendra. Okay, Mahendra, are you there? Reshma or Om is also there. Mahendra, Om. Okay. ओके गाईज, माझ्या मते आपण फार स्लो घेतलेला आहे. ओके, आणि त्यामुळे काय झालंय, बराचसा आपला टाइम आता कव्हर होत आलाय. पण ठीक आहे, आपले पहिले रिव्हिजनचा लेक्चर आहे. पुढच्या लेक्चर पासून आपण व्यवस्थित टाइम टेबल बसूयात. ओके, तर गाईज, नेक्स्ट टॉपिक इज, इट इज सेड दॅट द मॉडर्न हिस्टोग्राफी विथ अबव कॅरेक्टरिस्टिक्स हॅज इट्स रूट इन द एन्शियंट ग्रीक हिस्टॉरिकल रायटिंग्स. ओके, म्हणजे काय, आता आपण तर बघितलं की मॉडर्न हिस्टोग्राफी जे लोकांनी केली, ओके, ज्या हिस्टोरियननी मॉडर्न हिस्टोग्राफी केली, त्यांनी या 4 कॅरेक्टरिस्टिक्सचा उपयोग केला. ओके, तर हे आपल्याला कुठून दिसून येतं, तर जे काही ग्रीक हिस्टॉरिकल रायटिंग आहे, जे काही ग्रीस कंट्री आहे, त्या ग्रीस कंट्रीमध्ये जे काही ग्रीक हिस्टोरियन होते, तर त्यांनी जे हिस्टोग्राफी केली आहे, तर ती हिस्टोग्राफी या 4 कॅरेक्टरिस्टिक्सवर डिपेंड आहे. ओके, तर म्हणजेच आपण ही मॉडर्न हिस्टोग्राफी बघू शकतो. जे काही ग्रीक हिस्टोरियन आहे, तर त्यांनी ऍक्च्युअली त्यांना जेव्हा हिस्टोग्राफी केली, तर त्यांनी या 4 कॅरेक्टरिस्टिक्सचा यूज केला, त्यांनी सायंटिफिक प्रिन्सिपलचा यूज केला, त्यांनी व्यवस्थित क्वेश्चन्स विचारले. ओके, ते क्वेश्चन्स मॅनकाइंडशी रिलेटेड होते, आणि त्यांनी त्या क्वेश्चन्सला आन्सर पण शोधले. आन्सर कसे शोधले, तर आन्सर्स विथ दी हेल्प ऑफ reliable evidences, and after finally that history they created, or the writings they created, it was nothing but the graph of mankind's journey. हा एक प्रकारे त्या काळातील मानव जातीचा एक ग्राफ होता. ओके, तर हिस्ट्री इज ओरिजिनली ग्रीक टर्म. ऑब्विसली हिस्ट्री ही टर्म सुद्धा ग्रीक टर्म आहे. आपण जेवढे हिस्ट्री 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 बोलतो आहे, तर हा हिस्ट्री शब्द ओरिजिनली ग्रीक मधून घेतलेला आहे, ग्रीक लँग्वेज मधून. ओके, हेरोडोटस. ओके, हिरोडोटस. हिरोडोटस बद्दल तुम्हाला एक क्वेश्चन आहे. ओके, हिरोडोटस, द ग्रीक हिस्टोरियन ऑफ द 5th century BC, बिफोर क्रिस्टी इरा. ओके, used it first for his book entitled the histories. ओके, हा जो काही हिस्ट्री हा जो काही शब्द आहे, ओके, दिस हिस्ट्री वर्ड फर्स्ट युज्ड बाय हिरोडोटस. हा शब्द पहिला कोणी युज केला, हिरोडोटस, आणि त्याने कोणत्या बुक मध्ये युज केला, द हिस्ट्रीज. ओके, द हिस्ट्रीज हे बुक आहे, आणि त्या बुक मध्ये त्याने हा फर्स्ट यूज केला. आता तुम्हाला ही एक पेअर आहे, हिरोडोटस इक्वल्स टू द हिस्ट्रीज. ओके, इट इज द book. Now, the third part of this lesson is development of scientific perspective in Europe and हिस्टोग्राफी. ओके, आपण काय बघितलं, मॉडर्न हिस्टोग्राफी बघितली, आपण काय बघितलं, 4 कॅरेक्टरिस्टिक्स बघितल्या. ओके, आता ह्या 4 कॅरेक्टर्सचा उपयोग करून युरोपमध्ये सायंटिफिक पर्स्पेक्टिव्ह कसं हिस्टोग्राफी झाली, आपण ते बघणार आहोत. ओके, आपण बघितलं की जी 4 कॅरेक्टरिस्टिक्स आहे, ती 4 कॅरेक्टरिस्टिक्सचा उपयोग करून वेगवेगळ्या हिस्टोरियनने हिस्टोग्राफी कशी केली, तर ते कोण कोण आहेत ते आपण बघणार आहोत. ओके, युरोपमध्ये ते कशा पद्धतीने झालं ते आपण बघणार आहोत. टिल द 18th century CE, युरोप हॅड अचीव्ड फील्ड ऑफ फिलॉसॉफी अँड सायन्स. ओके, म्हणजे जी फिलॉसॉफी आणि सायन्स म्हणजे तत्वज्ञान आणि विज्ञानामध्ये जे काय 18वे शतक आहे, त्या 18व्या शतकापर्यंत युरोपमध्ये मोठ्या प्रमाणात प्रगती झाली होती. आपल्याला माहित आहे युरोपमध्ये तत्वज्ञान पण मोठ्या प्रमाणात वाढलं, म्हणजे फिलॉसॉफी, वेगवेगळ्या प्रकारचे बुक्स वेगवेगळ्या प्रकारच्या फिलॉसॉफरनी लिहिले गेले. ओके, वेगवेगळ्या प्रकारच्या सायंटिफिक ग्रोथ सुद्धा झाली तेथे, रिमार्केबल औद्योगिक क्रांती झाली, इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट. ओके, थोडक्यात सो सायन्स आणि फिलॉसॉफीमध्ये युरोपमध्ये मोठ्या प्रमाणात रिमार्केबल प्रोग्रेस झाली. ओके, scholars by then had to come believe in the possibility of studying the social and historical truths by applying scientific methods. मग काय झालं, जे काही स्कॉलर्स होते त्यावेळेचे, त्यांच्या लक्षात आलं की वी कॅन यूज दिस progress of philosophy and science to find out the truth, to find out the history, to find the narrative of the historical events. Okay,
So they find out that we can apply scientific method, okay, to find out historical truths and study up society. Okay, guys, they come to know this thing. Now the philosophical discussion focused more and more on objectivity in the history and historiography. मग यामुळे काय झालं, जे काही फिलॉसॉफिकल डिस्कशन्स आहे तर ते कशावर फोकस झाले, तर ते झाले ऑब्जेक्टिव्हिटी म्हणजे वस्तुनिष्ठपणा. ओके, स्पेसिफिकली वस्तुनिष्ठपणा म्हणजे एखाद्या गोष्टीला घेऊन त्याच्याविषयी थरफ स्टडी करणे, क्रिटिकल एक्झामाइन करून मग त्याचा स्टडी करणे. ओके, थोडक्यात हीच गोष्ट युरोपमध्ये सुरू झाली. Prior to 18th century, all European universities were interested only in philosophical discourses revolving around divine phenomena. ओके, आता 18व्या शतकाच्या अगोदरपर्यंत युरोपमध्ये जेवढे काही शिक्षण चालत होतं, जेवढ्या काही युनिव्हर्सिटीज होत्या, सो दॅट युनिव्हर्सिटी ओनली वॉज बेस्ड ऑन फिलॉसॉफिकल डिस्कोर्सेस. म्हणजे काय, तत्वज्ञानावर अवलंबून होत्या. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा सायंटिफिक अप्रोच नव्हता. ओके, थोडक्यात सायन्सची प्रोग्रेस 18व्या शतकानंतर झाली. ओके, त्या अगोदर फक्त फिलॉसॉफीवर अवलंबून होत्या. परंतु ग्रॅज्युअली दिस सिनेरिओ बिगन टू चेंज. हळूहळू हा सिनेरिओ चेंज झाला. ओके, आणि 1737 ओके 1737 सी the Göttingen University was founded in Germany. Okay, this university for the first time had an independent department of history. Okay, तर 1737 मध्ये ही जी गॉटिंजन युनिव्हर्सिटी आहे ही जर्मनीमध्ये एस्टॅब्लिश झाली, फाउंड झाली, स्थापित झाली. आणि सर्वात प्रथम त्या युनिव्हर्सिटीमध्ये हिस्ट्री स्टडी करण्यासाठी, हिस्ट्री राईट करण्यासाठी स्पेशल डिपार्टमेंट होतं, सेपरेट डिपार्टमेंट होतं. या अगोदर ज्या युनिव्हर्सिटी होत्या त्यांच्यामध्ये काय होतं, फक्त फिलॉसॉफी होती आणि त्या ठिकाणी फक्त दैववाद होता. म्हणजे जे काही चर्च झालं, ओके, फक्त चर्च जे काही पोप आहे, ख्रिस्ट आहे, तर यांच्याबद्दल ते जे लोक सांगतील तर तीच गोष्ट खरी. ओके, अशा पद्धतीची स्टडी त्या ठिकाणी चालत असे. आपल्याला माहित आहे कोपर्निकस, गॅलिलिओ यांनी 16व्या 17व्या सेंचुरीमध्ये भरपूर प्रमाणात शोध लावले, परंतु ती चर्चला मान्य झाली नाही. चर्चच्या हिशोबाने पृथ्वी इज द सेंटर ऑफ द युनिव्हर्स. परंतु गॅलिलिओ आणि कोपर्निकसने काय सांगितलं की इट इज नॉट द थिंग. ओके, पृथ्वी इज नॉट ऍट द सेंटर, सन इज ऍट द सेंटर अँड अर्थ इज रिव्हॉल्विंग अराउंड द सन. परंतु त्या काळी प्रभाव कोणाचा होता, चर्च, पोप यांनी काय केलं, यांनी गॅलिलिओला शिक्षा दिली, कोपर्निकसला शिक्षा दिली. ओके, सो दे वर डिपेंड ऑन divine entities and only philosophy. But after 18th century, that in 1737 that university established, and that university started the first department of the history. Later other universities also become center of historical studies. त्यासोबत मग बाकीच्या पण युनिव्हर्सिटींनी वेगवेगळ्या प्रकारचे डिपार्टमेंट त्यांच्या युनिव्हर्सिटीमध्ये सुरू केले. सो द फोर्थ पार्ट ऑफ द लेसन इज नोटेबल स्कॉलर्स. ज्या स्कॉलरची आपण नोट घेऊ, नोंद करू शकू अशा प्रकारचे जे स्कॉलर्स आहेत तर त्यांच्याबद्दल आपण बघणार आहोत. ओके, द कॉन्ट्रीब्युशन ऑफ मेनी स्कॉलर्स आर इम्पॉर्टंट इन द डेव्हलपमेंट ऑफ हिस्टोग्राफी. लेट अस हॅव अ लुक ॲट द कॉन्ट्रीब्युशन ऑफ द फ्यू नोटेबल स्कॉलर्स. यांचं योगदान, यांचं कॉन्ट्रीब्युशन महत्वाचं आहे हिस्टोग्राफीमध्ये. तर फर्स्ट वन इज रेने डेस्कार्टिस, व्हेरी इम्पॉर्टंट फ्रॉम द एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू. ओके, रेने डेस्कार्टिस अँड वोल्टेयर. ओके, दिस टू आर व्हेरी इम्पॉर्टंट. Okay, so you have to study thoroughly about them. तर हा रेने डेस्कार्टिसचा काळ काय होता, तर इट वॉज 1596 to 1650. म्हणजे हा जवळपास 54 इयर्स सर्वाईव्ह झाला किंवा अलाईव्ह होता. म्हणजे हा 54 वर्ष जगला. ओके, आणि पिरियड केव्हापासून चालू होतंय, 1596 ते 1650. सो फ्रेंड्स, यू कॅन इझिली रिमेंबर दिस इयर्स. ओके, कसं तुम्हाला एक सिक्वेन्सली, एक ऑर्डरली लक्ष ठेवायचं आहे. पहिलं कोण आहे, हा रेने डेस्कार्टिस आहे. सेकंड कोण आहे, व्होल्टेयर आहे. ओके, व्होल्टेयरचा काळ रेने डेस्कार्टिस नंतर आहे. त्यानंतर कोण आहे, येस, त्यानंतर जॉर्ज विल्यम फ्रेडरिक हेगेल आहे. ओके, हेगेल नंतर कोण आहे, हेगेल नंतर आहे लिओपोल्ड दी ओन राईट. त्यानंतर कोण आहे, कार्ल मार्क्स. ओके, तर कार्ल मार्क्सचा हा जो काय पिरियड आहे तो फार लेट आहे. ओके,
तर तुम्ही असं हे एकदम सिक्वेन्सली लक्षात ठेवा, म्हणजे तुमच्या त्या गोष्ट लक्षात येईल. मल्टिपल रिव्हिजन्स आर व्हेरी इम्पॉर्टंट. मल्टिपल रिव्हिजन काय होईल, तुमच्या गोष्ट लक्षात, अरे हो मी वाचलं होतं की रेनी डेस्कार्टिस, रेनी डेस्कार्टिस हा या साईडला होतं पेपरच्या किंवा आपल्या बुकच्या. त्यानंतर रेनी डेस्कार्टिस नंतर कोणाचा फोटो होता, व्होल्टेअरचा होता. हो ओके. जेव्हा तुम्ही जास्त वेळा ते वाचन कराल किंवा रिडिंग कराल, तुमच्या ऑटोमॅटिक ती फोटोग्राफिक मेमरी म्हणतात त्याला, लक्षात राहील. ओके. तर रेनी डेस्कार्टिस बद्दल आपण थोडक्यात बघूया. ओके. रेने और रेन वी कॅन से, यू कॅन प्रोनाउन्स अकॉर्डिंग टू युअर कन्व्हिनियन्स. ओके. तुम्हाला जसं सोपं वाटेल त्यानुसार तुम्ही प्रोनाउन्सिएशन करा, उच्चार करा. Rene Descartes was the foremost among scholars who insisted on verifying the reliability of historical documents by critically examining them. Okay guys, रेने डेस्कार्टिस हा सगळ्यात सुरुवातीचा होता, सगळ्यात पहिला होता. ओके. त्याच्या काळावरूनच आपण लक्षात घेऊ शकतो की हा सगळ्यात पहिला होता. 1596 ते 1650 हा सगळ्यात पूर्वीचा काळ. ओके. सगळ्यात सुरुवातीचा होता की हु इन्सिस्टेड ऑन व्हेरिफाय हिस्टॉरिकल डॉक्युमेंट्स बाय क्रिटिकल एक्झामिनिंग देम. म्हणजे याने काय सांगितलं, याने कशाचा आग्रह धरला, ही इन्सिस्टेड दॅट वी हॅव टू व्हेरीफाय द रिलायबिलिटी ऑफ द डॉक्युमेंट्स वी हॅव. म्हणजे आपल्याला जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं एखादं डॉक्युमेंट सापडलं, तर आपल्याला त्याची रिलायबिलिटी व्हेरीफाय करणं गरजेचे आहे. म्हणजे हे डॉक्युमेंट खरंच त्याच काळातलं आहे की, ओके, की एखाद्याने खोटं बनवलेलं आहे किंवा हे त्यांचं नाहीच आहे. ही जी रिलायबिलिटी आहे ती आपल्याला व्हेरीफाय करायची आहे. सो हाऊ कॅन वी व्हेरीफाय दॅट? विथ द हेल्प ऑफ क्रिटिकल एक्झामिनेशन. आपल्याला काय करायचं, क्रिटिकली एक्झामाइन करून त्याची रिलायबिलिटी आपल्याला व्हेरीफाय करणं गरजेचं आहे, असं रेने डेस्कार्टिसने सांगितलं. आणि हा काय आहे, हा सायंटिफिक अप्रोच आहे. हा एक कॅरेक्टरिस्टिक्स आहे मॉडर्न हिस्टोग्राफीची. ओके. ही मॉडर्न हिस्टोग्राफीची एक कॅरेक्टरिस्टिक आहे की तुम्ही जे डॉक्युमेंट्स तुम्ही बघत आहात तर ते रिलायबल आहे की नाही, त्याचा स्टडी करणं गरजेचं आहे. ओके. अमॉंग द रूल्स गिवन बाय हिम इन हिज बुक. ओके. त्यांनी एक बुक लिहिलं, त्यामध्ये एक रूल आहे. काय आहे त्याचं बुकचं नाव? हिज बुक डिस्कोर्स ऑन द मेथड. काय, द फॉलोइंग इज सपोज टू हॅव अ ग्रेट इम्पॅक्ट ऑन द सायंटिफिक मेथड ऑफ रिसर्च. ओके. त्याने एक रूल लिहिला आहे त्याच्या बुकमध्ये, त्याचं बुक आहे डिस्कोर्स ऑन द मेथड. मग त्यामध्ये त्याने एका गोष्टीवर मोठ्या प्रमाणावर इम्पॅक्ट केलेला आहे. ओके. हिस्ट्री लिहिण्यामध्ये त्याने एक गोष्ट सांगितली आहे, काय, नेव्हर टू ऍक्सेप्ट एनिथिंग फॉर ट्रू टिल ऑल ग्राउंड्स ऑफ डाऊट्स आर एक्सक्लुडेड. म्हणजे काय, एखादं डॉक्युमेंट आहे त्याच्याविषयी आपलं डाऊट आहे की हे खरं आहे की खोटं आहे, की हे याच काळातलं आहे की त्याच काळातलं आहे, हे डाऊट्स आहे. त्याने सांगितले जोपर्यंत हे जे डाऊट आहे हे सर्व बाजूने आपले क्लिअर होत नाहीत, तोपर्यंत नेव्हर टू ऍक्सेप्ट एनिथिंग. ते डॉक्युमेंट आपल्याला ऍक्सेप्ट करायचं नाही, ते प्रूफ आपल्याला ऍक्सेप्ट करायचं नाही, ती थिअरी आपल्याला ऍक्सेप्ट करायची नाही. ओके. सो दिस इज द रूल फ्रॉम हिज बुक डिस्कोर्स ऑन मेथड. ओके. तर त्याने सांगितलं सायंटिफिक मेथड मध्ये हा रूल फार इम्पॉर्टंट आहे, नेव्हर टू ऍक्सेप्ट एनिथिंग फॉर ट्रू. ही गोष्ट खरी आहे हे तोपर्यंत ऍक्सेप्ट करायचं नाही जोपर्यंत सगळे डाऊट्स आपले क्लिअर होत नाही. ओके फ्रेंड्स, इज इट क्लिअर? रेनी डेस्कार्टिस. ओके. त्याची टाइमलाईन काय आहे, 1596 ते 1650. त्यानंतर आला व्होल्टेअर. आता आपण व्होल्टेअरचं स्टडी करूयात थोड्याच वेळात, आपण ते रिवाइज करूयात. ओके. तर रेने डेस्कार्टिस हा सगळ्यात पहिला होता की हु इन्सिस्टेड, की याने आग्रह केला, हु टोल्ड एव्हरीबडी दॅट वी शुड चेक द रिलायबिलिटी ऑफ द डॉक्युमेंट्स, हिस्टॉरिकल डॉक्युमेंट्स. ओके. नाव नेक्स्ट इज व्होल्टेअर. व्होल्टेअरचा काळ काय आहे, 1696 ते 1778. ओके. 1694 टू 1778. ओके. म्हणजे किती, हा 1650 नंतर आला, म्हणजे 1694 ला आला. ओके. 1964 मध्ये. तर व्होल्टेअर्स ओरिजिनल नेम वॉज फ्रँकस मॅरी ॲरिट. ओके. ही वॉज फ्रेंच. तुम्हाला याचं ओरिजिनल नाव जरी आठवलं नाही तरी काही हरकत नाही. ओके. परंतु यू शुड नो दॅट ही वॉज फ्रेंच. ओके. व्होल्टेअर्स ओरिजिनल नेम वॉज फ्रँकॉइस. ओके. फ्रँकॉइस मॅरी ऑराइट. ओके. अँड ही वॉज अ फ्रेंच. हा एक
फ्रान्स मधला होता, फ्रेंच होता. ही offends that among all objective truth and chronology of historical events, considering social traditions, trade, economy, agriculture, etc., was also equally important in historiography. ओके, तर वॉल्टेअरनं काय सांगितलं? वॉल्टेअर असं बोलला की फक्त वॉर, ओके, तुम्ही जे काही आपण ऑब्जेक्टिव्ह ट्रूथ, आपण हिस्ट्रीचं जे काही ट्रूथ लिहितोय किंवा जे सापडतो आहे, ओके, त्यांचा जो क्रोनॉलॉजी सापडत आहे, आपण त्यांचा जो घटनाक्रम सापडत आहे, ओके, अलॉंग विथ दॅट, ओके, सोशल ट्रेडिशन्स इज व्हेरी इम्पॉर्टंट, ट्रेड, study of the trade is important. Okay, how was the condition of the economy at that time and that space? How was it? That is also important. And how was the agriculture at that time? It is also important. Okay, it was also equally important in historiography. So basically, Voltaire told us that in the history, along with the objective and the chronology of the historical events, social traditions are important, trade and economy is important, agriculture is also important. ओके गाईज, म्हणजे त्याने असं सांगितलं थोडक्यात की तुम्ही जर हिस्टोग्राफी करत असाल तर त्या हिस्टोग्राफी मध्ये कोणकोणत्या गोष्टी पण इन्क्लूड पाहिजे? द थिंग्स रिलेटेड टू सोशल ट्रेडिशन्स, things related to trade, things related to economy, agriculture, these things should be included in historiography along with different chronologies. Okay, it gave rise to the thought that understanding all aspects of human life is important for history writing. मग त्याने एका विचाराला जन्म दिला की आपण जेव्हा हिस्ट्री लिहित असतो तेव्हा फक्त युद्ध झालं, हा राजा आला, तो राजा आला, हा किंग आला, ही डायनेस्टी आली, ओके, दॅट किंगडम कम, दॅट एम्परर कम. सो अलॉंग विथ दॅट, ओनली दॅट इज नॉट इम्पॉर्टंट. अलॉंग विथ दॅट यू शुड इन्क्लूड ऑल द ऍस्पेक्ट्स ऑफ ह्युमन लाईफ. ह्युमन लाईफचे ऍस्पेक्ट्स काय आहे? ह्युमन लाईफचे ऍस्पेक्ट्स आहे डिफरंट सोशल ट्रॅडिशन्स, द ट्रेड अमॉंग देम, the economic condition, the agriculture going on there. So all these things, all these aspects are very important in historiographic, okay, or in historic writing. Thus it is said that Voltaire was the founder of modern historiography. मग त्यामुळे व्होल्टेअरनं काय सांगितलं, सॉरी, त्यामुळेच व्होल्टेअरला काय म्हणतात? फाउंडर ऑफ मॉडर्न हिस्टोरियोग्राफी. ओके, कारण त्याने सांगितलं की त्याने डिटेलमध्ये हिस्टोग्राफी कशी लिहायची हे सांगितलं. डिटेलमध्ये म्हणजे काय? बाय कन्सिडरिंग ऑल द अस्पेक्ट्स ऑफ ह्युमन लाईफ, ह्युमन लाईफचे सगळे अस्पेक्ट एकत्र करून, सगळ्या अस्पेक्टची इन्फॉर्मेशन करून मग हिस्टोग्राफी केली पाहिजे, असं व्होल्टेअरनंच पहिल्यांदा सांगितलं. आता रेनी डेस्कार्टिसने पण सांगितलं होतं, पण त्याने काय सांगितलं? त्याने फक्त सांगितलं की डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन इम्पॉर्टंट आहे. परंतु व्होल्टेअरनं काय सांगितलं? अलॉंग विथ ऑल दिस थिंग्स, all the aspects of human life also included in the history. That's why he is called as the founder of modern historiography. ओके, यामुळेच त्याला फादर ऑफ मॉडर्न हिस्टोग्राफी म्हटलं जातं आणि रेनी डेस्कार्टिसला फादर ऑफ मॉडर्न हिस्टोग्राफी म्हटलं जात नाही. ओके, दॅट्स वाय ही इज कॉल्ड एज फाउंडर ऑफ मॉडर्न हिस्टोग्राफी. ओके, सो डू यू अंडरस्टँड दिस? ओके, आलं लक्षात वाय व्होल्टेअर इज कॉल्ड एज फाउंडर ऑफ मॉडर्न हिस्टोग्राफी? This is the question important, very important from the exam point of view. असं थरपली तुम्ही रिलेटेबल जर स्टडी केला, तुम्ही काय केलं, समजा एकमेकांशी रिलेट केलं की नाही, हो रेनी डेस्कार्टिसने हा फक्त एवढं सांगितलं होतं, परंतु व्होल्टेअरने सगळ्या गोष्टी सांगितल्या. दॅट्स वाय ही इज मोर इम्पॉर्टंट, दॅट्स वाय ही इज कॉल्ड एज फाउंडर ऑफ मॉडर्न हिस्टोग्राफी. ओके, so guys, I think it is almost 7 p.m. and you might have another class. Okay, so how was today's revision class? Hello? Okay, we have seen in very details. Okay, आपल्याला थोडंसं फास्ट घ्यायची जरूरत आहे कारण आपला आता एक्सरसाइज पण कम्प्लीट व्हायला हवी होती. ओके, तर तुम्हाला मला एक्झाम मध्ये 100 आउट ऑफ 100 मार्क्स पाहिजे. ओके, बिकॉज आय एम टीचिंग यू इन व्हेरी डिटेल्स. नाउ इट इज युअर रिस्पॉन्सिबिलिटी to revise it again and again and try to write down.
ओके, व्हेरी सिम्पल, नॉट व्हेरी डिफिकल्ट. तर आजच्यासाठी आपण थांबतोय. यू कॅन टेक लिव्ह नाऊ अँड गुड बाय टू एव्हरीवन.